हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे। मी प्रसाद। तर आज आपण बनवणार आहोत लिव्हर पेटा कोलीवडा। तर स्टार्टला आपण त्याची कटिंग बघूया। अशा तऱ्हेने त्याची कटिंग करून घेऊ। पहिला आपण 2 स्पून मैदा घेतलेला आहे। कॉर्नफ्लोअर 2 स्पून घेतोय आपण। आता आपण त्यात अर्धा टीस्पून मीठ घेतोय। लाल तिखट 2 टीस्पून घेतलेला आहे आपण। गरम मसाला अर्धा टीस्पून घेतलेला आहे। फूड कलर घेतोय थोडासा। थोडं पाणी घेऊन मिक्स करूया। चांगलं बॅटर झालं पाहिजे। थोडं घट्ट असू दे, कारण की त्याला लिव्हर पेटाला कोटिंग चढली पाहिजे त्यासाठी। आता लिव्हर पेटा मिक्स करून घेऊ। चांगलं मिक्स करून घेऊया मिक्सरमध्ये। आता सोडूया हळू। लिव्हरमध्ये थोडंसं पाणी असतं तर थोडा लांबून सोडा, अंगावर तेल उडेल त्यासाठी। मित्रांनो, अशी साधी सोपी पद्धत आहे लिव्हर कोलीवडा बनवायची। झटपट बनून जातं। आता थोडे मिरची घेतलेले आहे। अशा तऱ्हेने आपला लिव्हर कोलीवडा रेडी झालेला आहे। काढून घेऊया आपण। त्याला सर्व करताना हलका चाट मसाला, कोथिंबीर टाकून सर्व करू। मँगो किचनला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा। थँक्यू।